चहा आणलीस दे. जिथं आहे का तर सुधारलंच तर मग काय उपयोग नाही. एवढं कशा नको मोठं डायलॉग होतो, काय गरज नव्हती एवढ्या डायलॉगाची मोठे. मी ते काय सांगतो तू कोण एवढी चायची गरज नाही, बुतुरका बुडूक नाही काय नाही. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, काय म्हणता, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा आणि असेच आमचे व्हिडिओ नवीन नवीन बघत बसा. आणि आता पाऊससुद्धा जवळ येईल, तर लागता केव्हा नाही केव्हा रात्रीचो. आणि आताशी पावसाची कामं भरपूर आहेत आणि कायम आहे कपडे धुतानाच दिसतली. मग मी आणि म्हणतोय नाहीतर का, हो पाणी इलत बघ कसा पाटा. आणि आमच्या पुणग्यांचो कोंबडो मोमाट ठेवायचं, ज्याचा आवाज ऐकत असताच तो योच जातो. तर मित्रांनो, पावसाचे दिवस जवळ येईल आणि बाकीची पावसाची कामं होतात तशी बरीचशी गडबड आहे. त्यामुळे इकडे नंदनकडे पूनमकडे येऊ मिळत नाही. म्हटलं आज सकाळी जाऊया वाईट जरा बघूया काय चाललं. आता काय नवीन काय करीत असतील तर गपचूप खातील, धड नाही येत ती. पुष्पा सांगायचा पण नाही. आता बघा देखरेख करतात थंयसून कोण येता. पुणग्या म्हणजे घरात करीत असता, पुणग्या सांगणार बघ गो बाहेर कोण येता काय. आणि ह्या बघित असता, ह्या बघा गाडी यारडा पुष्पा तो फेमसच करते ना. एक बोको दडान रवलो हवे दरवाजाच्या पाठी. काही नाही काय काय नाही. पूनमताई गप्प आहेत. काय झालं? हे बघ, तुझ्या नादात तोडलंय नाही. माझ्या नादात नाही. तुका नाही सांगितलं, त्या नंदनच्या सांगितलं. कसलो गरम करी न बघ. थांब जरा गरम म्हणते. नाही तोंडाक लावलंय, नाही तोंडाक नाही लावलंय तर बघ मला नावच बदलून दुसरा ठेव. काय ठेवूया शकुंतला? हा थांब ना, हलवता कॅमेरा. मारू का पळार. अति नाही नंदन करायचा, इतके नाही अति बरा नाही त्या सांगलं. तसो बस बॅच नाही. वाटप भाजतेस, कसं भाजतात ताई वाटप? जरा आम्हाला सांगू शकाल का? कसं नाही, हे तर लोक भाजतात तसंच भाजतात. लोक वेगवेगळ्या पद्धतीत भाजतात. तवा उलटा करून भाजतात. तुम्ही कसं भाजताय? आम्ही तो तिरको करून भाजतात, सुलटो. हां, काय जण कांदो हिरवत ठेवतं. आम्ही आता पिवळं ठेवणार, गुलाबी कलर मध्ये. गुलाबी कलर करणार कांद्याला. ह्यो नंदन अरिया एक नंबरचो अरिया. तुम्ही म्हणशे ह्यो साधो पोरगो हा, साधो नाही ह्यो सोदो. बोल आता ना, बोल आता बोल. चहा आणलीस दे. जिथं आहे का तर सुधारलंच तर मग काय उपयोग नाही. एवढं कशा नको मोठं डायलॉग होतो, काय गरज नव्हती एवढ्या डायलॉगाची मोठे. मी ते काय सांगतो तू कोण एवढी चायची गरज नाही. बुतुरका बुडूक नाही काय नाही. जाऊचं लागत. बुडूक काय अरे आणा जावा. पापडी आहे. पापडी कसली पापडी असते? डबो आण जा, मम्मी हवे तेवढं घेईन मला.
बासुंदी आहे. नाही. मग काहीतरी बासुंदी हाणायचं. म्हणजे काय दिवस बघा. म्हणजे हाय शिकीचे ए बासुंदी म्हणजे काय? हे बघ काय आणलंय. रिकम तात माका माहिती होता ना. पुष्पा मावशी खया धर. नाहीतर काय उघड आहे बाबा. चाय माझी गरम आता पडली तर मी भाजा तू बाजूकच राहूशी. हे पापडी दुसरं काहीच नाही यांच्या डब्यात. फरसाणा तकडे एका डब्यात पुरा फरसाणाचा. हा ए बघ एवढा चकली. बघले चकली ती खालच ती माहिती आहे माका. एवढी नको आपण घे चाय कमी कर जरा. ती माका दी ती तुका घे. नको रे बाबू बोललास तेवढं खूप झालं. मग काय हवं? काही नको आहे मला. तू बोललास तेवढं ना दाखवलं डब्यातला खूप झालं. घे बोलवा बिस्किट. बघूया आता तू म्हणतं म्हणून मी याक घेते हा. बघूया कसा लागतात. घे मग मी देतो. तू म्हणतस नाही तर तुका राग येत या राग येत याकच घेतोय. नाही. अरे याकच हव्या माका. तसं नंदन आमचं चांगलं हा पण जरा डबल जा तकडे. हमें लोगों को कुछ भी ना है. मैं आपको बहुत डबल हकवात मेरे को नाही. भाकरी बिकरी आती खावा ती खाली कधी खावता असता का त्याका काय वेळ असता वेळ काय त्या खाण्याने पोटा नाही भरणार. काहीतरी आपल्यासाठी का सकाळचा जरा सवाय भाकरी खाली की ना आपला. तुका सांगा येत नाही रे. भाकरी मी आत्ता खाऊक तयार होय देवा म्हणून सांगायचा. त्याका भाजी हवी आणि चाय बरोबर मसाल्याबरोबर खाता. आम्ही नाही बघित बसत कधी बघितलं का मसाल्याबरोबर खाताना. कोणा मी तर बघलंय नाही. मी खाते मसाल्याबरोबर. मी त्याच्याबरोबर खाते. विचार. भारीतच मग तू. तो मसाल्याबरोबर मी खाते. नाही तर नाहीच का. तू असताना मी कांद्या खोबऱ्याबरोबर काय नाही तो खोबरा आई आहे त्या मसाला घालून द्यायचा खोबऱ्यात. हा ता चालत. तू कितीची पैल लावतोस सांग. पैजीचा प्रश्नच नाही आहे. सांग हा तू काही तू येणार नाही फक्त काय म्हणून सांग माका. नाही आला. नाही येऊचा चालत नाही. जर चैतन्यात सायकल घेऊन दुपारी आणलं नको नका तुका सायकल. तुका नाही जर रडवलं बघितच राहू. हा बघ आम्ही मुंबई गेला तू गेलो. मुंबई जाऊ काय जातास किती दिवस आज. मुंबई जाते हा बघ काय. पहिलं पुणग्या सांगता त्याच्यामुळे माझी कार्डा देवची रवली. मग जाणं देत नाही ना. बघूया का कुंदन या का थोडी घासून टाकली. तू दुपारी येणार नाही काय तेवढा सांग माका. नाही म्हणजे नाही. नाही ना चालत. नंतर चैतन्य सायकल कुणकेसकरांच्या घरात अगं चालवीत आणूक लावते बघ. नाही आणलंय ना तुका नाही रडवलं रडव. बघितलं जर. मी तर तुका गावताना मी मुंबई गेलो 4 तारखेला. मरा कोणाची. बरा केलं सांगल्यानंतर 4 तारखे मुंबई जाऊची आधीच अलाउन्सिंग करून टाकलं. मग तू कोणाची. त्या पुणग्याचा फीस काढला तर तुझी मुंबई येत रवली. आणि तुझं प्लॅन चॉपर झालं तर तुझी कार्ड. तुझी कार्ड मी देईन पाठवून गाडी घेऊन. मग काय करताय. तू हरियस रे एक नंबरचो. हो. नाहीतर का हरी नाहीतर कायस हरियस. तू तर जामच हरियो. कोण हरिया. तू हरिय. लहानपणी माहिती आहे का. अरे लहानपणीचा म्हणून गेलेला आहे. सोमवार नाही रविवार. तू शाळेत जातो. रविवार कोणचो तुझो. ते का आता सोमवार काय आणि रविवार काय दिसत तो एक दिवस पाठी आणि शाळा चालू होता म्हटल्या. तो ओळी वाकी देता पोटात त्याच्या भूक लागली आहे जाम. भाकरी खा जा. भाजी खाया. भाज्या लाईट गेली. टाकू वरती जा. म्हणजे असा हे नंद बरोबर ना. हा काहीतरी बोल. नंदन बोलण्याच्या विचारात नाही नंदन खाण्याच्या विचारात आहे. तो बघा ए ए तो बघा ए
करू. माका बघलं बघा याची तुम्ही काय आतो बघा. संगनंदन करायचं नाही. हा आपण गावच्या अगोदर दुसऱ्यांका द्यायचा. द्यायचा. मी बघ आधी तू कधी विचारलंय ना तसो पोरगो शानो हा. फक्त आयुष्याचो दररोज मार काहीच असता एवढाचा. उभर फेकणी खाली डोक्याक अरे डाळीत गेली डाळीत गेली बंदूक पण घे. सकाळीच असता काय पाठी बघ जरा नंतर. बघला त्याच्यात घाल डाळी. कधी तो उतानी रावात काय सारखे असत नसा आग फुकत. आग दिसतात या तुका काय सांगात तिकडे. हिंदी उडाली माझ्या हातात आरंजी पोंडी. म्हणजे असं काय केलं ते वरसून फोडणी दिले डायरेक्ट. माळ्यावर ना द्यायची मग. नंदन का सांगायचं वरना होत आपण खाली राहायचा नाही तर आग पेटता. नाही इलच तर काय चैतन्याची सायकल ठरलेलीच हा. ती देणार ते का थोय. तू नंदनच्या सायकल साठी जर गेलस आणि थैसून जर नाही सायकल आणलंस मग चैतन्य देणार मी. त्याचे नाही देईन. मोठी वाली. तू आणलंस. ह्या काय टाकलं कडे नाही. कोथिंबीर. हा कोथिंबीर. मग चैतन्याच्या सायकलचा फिक्स झालेला. अरे पेट्रोल महाग झाला म्हणून बाबा आता सायकलच वापरूची पाळी येणार. 30-40 रुपयाची ती एवढीशी सायकल बी टुकली आणि मी आणलेला ती तुका आनंद देतली आवसा. मी तुका देणार चैतन्य 5,000ची देणार आहे. बघ संध्याकाळी सायकल आणलंय तर कितीचे कितीचे पैच तुझी म्हणजे पैच. चला बघ तू आता बघित चल मी जातोय. तू आता बघितच र भारीतली सायकल नाही दिली तर हव्यात कशी आहे. मी ते रात्रीची आणली माझ्या. हो तू आणले त्या दिवशी कसं फ्रीज बघितलं कसं होईल तो फ्री तशी सायकल ऑनलाईन येणार डायरेक्ट घराकडे. डिस्क्या मग तू काय करणार. मग तू काय करणार ते तू काय करणार थांब. मी सायकल घेऊनच दाखवून. चला तर चलतंय मी पेलो उभं घरात घेऊन जायचं तरी. काल पवाराच्या कुत्र्याने पेलोच पळवल्या आमचो. हे चल येतच तर चल बाबा. सायकल मिळतं मग काय सांगा नको. नको तर बघ काय गो तू उपोषणारस की उपोषण हा तुझा. हो कसं काय उपोषण औषध